आई दसऱ्या दिसा दसऱ्याचो बरो मुहूर्त असता त्या दिसाची स्वतःची गाडी अशी घेतली. ओके सो तू खूप हॅपी आसा. मुहूर्त आमी वर्सान गाडी दसऱ्याच्या चेंज करतात बदलतात आनी ती आमकां बरी सुखदायक मेळटा. आमचे कसलेच हें जायना त्रास जायना वाटेर बंद पडना कांय जायना आमी सुशेगाद भोंवतात करतात. आणि दसऱ्याचो मुहूर्त हो बरो असता म्हणून. बरो आसता. आणि दसऱ्याचा सोमवार मी सोनं लुटलं, विजय मिळवला, रावणाचा वध केला. त्या मुहूर्तात चांगला दिवस ना. वाईट जे प्रवृत्ती आहेत त्यांचा आपण नाश करतो म्हणून संध्याकाळी रावणाचं दहन पण करणार आहोत. त्यामुळे नाश करता दिवस शुभ मानला जातो. त्यानिमित्ताने चांगला दिवस धरून गाड्या खरेदी करायच्या, कपडे घ्यायचे, घरामध्ये गोडधोड करून खायचं. फक्त गाडीच घ्यायची असं नाही, गोडधोड करून खायचं, देवाला चांगला नैवेद्य दाखवायचा, चांगले देवाला अलंकार फुलाने सजवायचा देव वगैरे हे एवढं आहे. आज तुम्ही म्हणजे इकडे दसऱ्याच्या दिवशी आज गाडीचं हे केलं तर काय सांगाल? हिंदू धर्मामध्ये काय काही घेतलं ते आपण साधारण हळद कुंकू तरी आपण पाहतो. म्हणजे साधारण पंचोपचार पूजा करून आपण ते लोकांची गाडी ताब्यात घेऊ. कारण ती गाडी त्याला पुढे यशाला यावी, त्याने सांभाळून चालवायला पडते.